नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं एबीटेक मॅनी या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण त्या ठिकाणी जो अभियांत्रिकीचा पूर्व सेवा परीक्षेचा जो काही त्या ठिकाणी प्रश्न पेपर किंवा क्वेश्चन पेपर आहे, तर तो आपण या ठिकाणी 2019चा क्वेश्चन पेपर आज आपण सॉल्व्ह करून बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 2020चा बघितला होता. आता या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी आपण 2019चा त्या ठिकाणी क्वेश्चन पेपर एमपीएससी प्री एक्झामिनेशन 2029 हा जो क्वेश्चन पेपर आहे तो आपण त्या ठिकाणी सॉल्व्ह करून बघणार आहे. तर परत एकदा मित्रांनो, त्या ठिकाणी चॅनल तुम्हाला आवडल्यास किंवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्या ठिकाणी लाईक आणि शेअर नक्की करा आणि आमच्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. तर आपण पहिल्या क्वेश्चन पेपर क्वेश्चन पासून आपण सुरुवात करूया. तर पहिला जो क्वेश्चन आहे त्या ठिकाणी फर्स्ट क्वेश्चन आहे, बाजीरावचा नातू असणे या प्रचाराचा प्रचाराचा अर्थ सांगा. तर या क्वेश्चनचा जो काही त्या ठिकाणी आन्सर आहे, तर तो त्या ठिकाणी काय आहे मित्रांनो, मिजाजखोर माणूस आहे. काय आहे? मिजाजखोर माणूस. म्हणजे बाजीरावचा नातू असणे म्हणजे त्या ठिकाणी काय आहे? मिजाजखोर माणूस. म्हणजे एक नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर काय मित्रांनो? मिजाजखोर माणूस. ठीक आहे. नेक्स्ट आहे क्वेश्चन नंबर 2. कुलीन हा शब्द सिद्धीच्या कोणत्या प्रकारातील उपप्रकारातील आहे? कुलीन हा शब्द सिद्धीच्या कोणत्या उपप्रकारातील आहे? तर मित्रांनो, याचं जे आन्सर आहे तर तो कोणत्या उपप्रकारातील आहे? शब्द साधित मधला आहे. कशामधला आहे? शब्द साधित मधला. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 3. त्या ठिकाणी समानार्थी शब्दाच्या जोड्या लावा असा त्या ठिकाणी क्वेश्चन आहे. तर मित्रांनो, या जोडीचा योग्य पर्याय आहे मित्रांनो त्या ठिकाणी ऑप्शन नंबर 3, दॅट इज फुल, सोम. कावळ्याला त्या ठिकाणी आपण काय म्हणतो? त्या ठिकाणी एकाक्ष म्हणतो. डोळ्याला काय म्हणतो? त्या ठिकाणी आपण चक्षु म्हणतो आणि पक्षाला काय म्हणतो? आपण अंडज म्हणतो. ठीक आहे. अशा प्रकारे याचे त्या ठिकाणी जोड्या आपण त्या ठिकाणी लावू शकतो. म्हणजे क्वेश्चन नंबर 3चा आन्सर काय? ऑप्शन क्रमांक 3. नंतर क्वेश्चन 4. वशिला असलेली माणसं मोठ्या पदावर सहज जातात. या वाक्यातील उद्देश विस्तार ओळखा. तर मित्रांनो, या वाक्यातील उद्देश विस्तार काय आहे? वशिला असलेली. ठीक आहे. म्हणजे थोडक्यात याचा जो आन्सर आहे तर ते काय? फक्त ड बरोबर. काय? फक्त ड बरोबर. बाकी सगळे जे वाक्य आहेत किंवा जे बाकीचे जे काही उद्देश विस्तार आहे दिलेला तर तो चुकीचा आहे. ठीक आहे. म्हणजे इथे फक्त काय? ड बरोबर आहे, म्हणजे वशिला असलेली. नंतर क्वेश्चन नंबर 5. कोल्हा काकडीला राजी या म्हणीचे समर्पक स्पष्टीकरण कोणते? तर मित्रांनो, कोल्हा काकडीला राजी म्हणजे थोडक्यात याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी काय म्हणतो? त्या ठिकाणी क्षुद्र माणसे जी असतात तर ते काही क्षुद्र वस्तूंना पाहतात. म्हणजे थोडक्यात फक्त त्या ठिकाणी अ, क बरोबर. म्हणजे थोडक्यात 3 नंबरचा जो ऑप्शन आहे तर तोच त्या ठिकाणी बरोबर आहे. बाकीचे जे सगळे जे ऑप्शन आहेत ते काय आहे? चुकीचे आहे. ठीक आहे. नंतर याच्यामध्ये उतारा दिलेला आहे मित्रांनो. उतारा व्यवस्थित वाचून घ्यायचा पहिल्यांदा. त्याच्यामध्ये काय तुम्हाला अवघड वाटतंय ते बघून घ्यायचं. आता उत्तरा सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून ठेवा. स्क्रीनशॉट काढल्यानंतर मित्रांनो तो व्यवस्थित त्या ठिकाणी वाचून घ्यायचा किंवा क्वेश्चन पेपर मी त्या ठिकाणी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी व्हिडिओचं देणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे. तर पहिला प्रश्न आपण बघूया हा उत्तराच्या रिलेटेड. सहकारी चळवळीतील क्षमतांचा विकास करण्यासाठी कशाकडे लक्ष दिले पाहिजे? तर सहकारी चळवळीकडे लक्ष देण्यासाठी कशाकडे लक्ष दिले पाहिजे? तर उणिवांकडे लक्ष दिले पाहिजे. हा पॅरेग्राफ तुम्ही व्यवस्थित जर वाचला तर याच्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येईल. याच्यामध्ये कशाचं? सहकारी क्षेत्रातील बघा इथे सहकारी क्षेत्रातील उणिवांकडे लक्ष दिले पाहिजे. म्हणजे हे आपलं झालं पहिले आन्सर. नेक्स्ट, सहकारी चळवळीतील कोणत्या जाणीवांची उणीव आहे? तर सहकारी चळवळीतून कोणत्या जाणीवांची उणीव आहे मित्रांनो? नैतिक आणि आध्यात्मिक. आता इथे पण हे पण तुम्हाला त्या ठिकाणी नैतिक आणि आध्यात्मिक हे जे काय आहे तर तुम्हाला त्याच्यावरती हे आन्सर त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. नंतर पुढचं आहे, सहकारी संस्था सामर्थ्यशाळी होण्यासाठी कशाची गरज आहे? तर सहकारी संस्था सामर्थ्यशाळी होण्यासाठी कशाची गरज आहे? प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज आहे. बघा इथे तुम्ही व्यवस्थित जर वाचला तर प्रशिक्षित मनुष्यबळ आहे जो अभाव आहे तर तोच त्या ठिकाणी कशा सहकारी क्षेत्रात प्रगत करण्यासाठी आपल्याला गरजेचा असतो. नेक्स्ट आहे, या उत्तराला योग्य शीर्षक द्या. तर मित्रांनो, हा उत्तर व्यवस्थित जर वाचला तुम्ही तर हा उत्तर कशाच्या रिलेटेड आहे मित्रांनो? सहकार चळवळीची पुनःस्थापना याच्या रिलेटेड आहे. म्हणजे याचे योग्य शीर्षक आहे सहकारी चळवळीची पुनःस्थापना. ठीक आहे. नंतर क्वेश्चन नंबर 10. सेवा आणि उद्योग या क्षेत्रांवर कशाचा दूरगामी परिणाम होत आहे? तर मित्रांनो, सेवा आणि उद्योग या क्षेत्रावरती कशाचा दूरगामी परिणाम होत आहे? तर जागतिकीकरणाचा. कशाचा? जागतिकीकरणाचा.
नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11. आता इथे इंग्लिशचे काही क्वेश्चन चालू होतात, त्याच्यामध्ये मराठीचे व्याकरणाचे प्रश्न संपलेले 10 क्वेश्चन होते थोडक्यात त्याच्यामध्ये. तर पुढचा आहे, यू कुड फॉरगिव्ह ऑल हिज ऍस्पिरिटीज व्हेन ही स्माइल. तर याच्यामध्ये आयडेंटिफाईंग द करेक्ट मिनिंग ऑफ वर्ड अंडरलाईन. ऍस्पिरिटीजचा त्या ठिकाणी आपल्याला अर्थ काढायचा आहे. तर याचा ऍस्पिरिटीजचा अर्थ काय? रफनेस. काय? रफनेस. ठीक आहे. तर मित्रांनो, यू कुड फॉरगिव्ह ऑल हिज रफनेस व्हेन ही स्माइल. रफनेस म्हणजे ऍस्पिरिटीज. ठीक आहे. नंतर क्वेश्चन नंबर 12. चूज द करेक्ट वर्ड which is the most opposite to the meaning of the underlined word in the sentence. At night, much of the activity comes to rest. तर त्या ठिकाणी मोस्ट ऑपोजिट मिनिंग ऑफ द वर्ड त्या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. याचं जे आन्सर आहे मित्रांनो, तर ते काय? एक्झर्शन आहे. काय? एक्झर्शन. टेस्टच्या ऑपोजिट काय? एक्झर्शन. नेक्स्ट, मॅच द सिनोनॉम्स. आपल्याला सिनोनॉम्स त्या ठिकाणी मॅच करायचे. तर मित्रांनो, याचा जो करेक्ट आन्सर जो आहे तर तो काय आहे? ऑप्शन क्रमांक 3. म्हणजे या ठिकाणी अजाईलचं त्या ठिकाणी सिनोनॉम्स काय मित्रांनो? ऍक्टिव्ह. त्याच्यानंतर ह्युमनचं सिनोनॉम काय आहे? जेंटल. मॅजेस्टिकचं सिनोनॉम काय आहे? रॉयल. आणि पेरिनियलचं सिनोनॉम्स काय आहे? परमनंट. काय आहे? परमनंट. ठीक आहे. तर हा त्याचा योग्य पर्याय आहे. नेक्स्ट, क्वेश्चन नंबर 14. ऑल हिज एफर्ट्स प्रूव्ड बाय हिज मेअर्स नेस्ट इन द लॉंग रन. तर आयडेंटिफाय द करेक्ट मिनिंग ऑफ अंडरलाईन. मेअर्स नेस्टचा त्या ठिकाणी आपल्याला अर्थ शोधायचा आहे. त्याचा अर्थ काय? वर्थलेस. मेअर्स नेस्ट म्हणजे काय? वर्थलेस म्हणजे किंमत नसलेलं. ठीक आहे. नेक्स्ट, क्वेश्चन नंबर 15. You can see or he is a man of the world. He is the honest advice will help you a lot. Identify the correct meaning of the underline. Identify the correct meaning of the underlined word. So he is the honest advice will help you a lot. Identify the correct meaning of the underline. That is 15 number answer is, that is answer number 2, an experienced person. काय त्याचा आन्सर? an experienced person. ठीक आहे. मॅन ऑफ द वर्ल्ड म्हणजे काय? an experienced person. नेक्स्ट क्वेश्चन. आता याच्या परत तुम्हाला पॅसेज दिलाय, तो इंग्लिश मधला पॅसेज आहे. बरोबर. त्या इंग्लिश मधला पॅसेज तुम्ही व्यवस्थित वाचून काढायचा आहे. द थर्ड ग्रेट डिफीट ऑफ सिव्हिलायझेशन इज दॅट ऑफ नोज द व्हॉट टू डू विथ इट्स नॉलेज. आता याच्यामध्ये हा एक त्या ठिकाणी सिव्हिलायझेशनच्या रिलेटेड त्या ठिकाणी पॅराग्राफ दिलेला आहे. तो व्यवस्थित वाचून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे. मी क्वेश्चन पेपर देतो तुम्हाला त्या ठिकाणी. ते क्वेश्चन पेपर तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि नंतर तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. आता याच्या रिलेटेड आपण काही क्वेश्चन बघूया. द मशीन देमसेल्स अँड द पॉवर्स दे हॅव गिवन टू अस. तर मशीन देमसेल्स अँड द पॉवर हॅज टू गिवन टू अस, that is are only the aids to civilization. काय? that is B is correct. याचं जे आन्सर आहे तर ते काय? 16चं 3 आहे. म्हणजे ओनली द एड्स टू द सिव्हिलायझेशन त्या ठिकाणी ते काय? करेक्ट आहे. नेक्स्ट, क्वेश्चन नंबर 17. The passage is about that is the passage is about what? That is question number 17. The answer is 3, that is A, C, D are correct. म्हणजे A, C आणि D हे जे सेंटेन्स आहे हे काय करेक्ट आहे? म्हणजे सिव्हिलायझेशन आहे. पॅसेज कशाच्या रिलेटेड? सिव्हिलायझेशन. मेकिंग द थिंग्स मोर ब्युटिफुल युजिंग द पॉवर बाय गिवन मशीन्स. रिमूव्हिंग द कॉजेस ऑफ quarrel between the nations and overcoming poverty. Next, question number 18. We use according to the writer the powers that are given by science unlike. The powers are given by science unlike, that is 18 number, that is it is only B is correct, that is small children. काय देतात? Small children देतात. Next, 19. If the machine do not get their will in the time, they will. The machine ला त्यांचं त्या ठिकाणी जेवण, म्हणजे थोडक्यात आपण इथे शब्दाच्या अर्थामध्ये त्या ठिकाणी काय त्यांचं जेवण टायमिंग वर जर भेटत जर नसेल तर काय होईल? ठीक आहे. म्हणजे थोडक्यात काय होऊ शकतं? तर काय होऊ शकतं मित्रांनो? त्या ठिकाणी दॅट इज ग्रो सल्की अँड रिफ्यूज टू वर्क अँड बस्ट विथ रेज अँड ब्लो अप. म्हणजे सी आणि ए जे आहे तर ते काय करेक्ट आहे. म्हणजे याचा ऑप्शन काय? ऑप्शन नंबर 4. नंतर क्वेश्चन नंबर 20. वी ऑल अग्री दॅट बीइंग सिव्हिलाइज मीन्स. म्हणजे बीइंग सिव्हिलाइज म्हणजे त्या ठिकाणी काय असतं? दॅट इज B and D correct. That is म्हणजे making the linking to the beautiful things and maintaining the justice equally between the men and women. So the correct option is answer for the question number 20 is 1. Next one is खालील विधाने विचारात घ्या. काही विधाने दिलेली आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कोणते विधान
बरोबर आहेत किंवा कोणती विधाने बरोबर आहेत हे आपल्याला त्या ठिकाणी ठरवायचं आहे. मित्रांनो, विधाने परत एकदा वाचून घ्या त्या ठिकाणी. सरासरी ग्राहक किमती निर्देशांकात वाढ 2014-15 मध्ये 5.9% असून पासून 2015-16 मध्ये 4.9 ने ती घटली. सरासरी किंमत वाढ आगामी आधारित घाऊक किंमतचा निर्देशांक 2014-15 मध्ये 2% पासून तो 15-16 मध्ये तो उणे 2.5 ने घटला आणि एप्रिल-डिसेंबर 2016 या काळात सरासरी किंमत वाढ 2% होती. तर मित्रांनो, याच्यामध्ये बरोबर त्या ठिकाणी विधाने कोणती आहे मित्रांनो? तर बरोबर विधाने आहे ते सर्व जे आहेत ते सर्व विधाने त्या ठिकाणी काय बरोबर आहेत. ठीक आहे, म्हणजे याचा आन्सर काय? ऑप्शन क्रमांक 4. नेक्स्ट 22. खालील विधाने विचारात घ्या. परत एकदा विधाने दिलेली आहेत. त्याच्यामध्ये 22व्या क्वेश्चन मध्ये परत त्या ठिकाणी आपल्याला ही विधाने त्या ठिकाणी त्याची योग्य त्या ठिकाणी आपल्याला बघायचंय. तर याच्यामध्ये परत एकदा याचं जे आन्सर आहे ते परत एकदा ऑप्शन नंबर 4 आहे, म्हणजे वरीलपैकी सर्व. भारतीय नियोजन हे सूचक व आर्थिक नियोजन आहे. त्याने भौतिक नियोजन आहे आणि भारतीय नियोजन हे सामाजिक नियोजन आहे. ही सगळी विधाने काय आहेत? बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 23. वस्तूच्या आयात व निर्यातीला लावल्या जाणाऱ्या करास काय म्हणतात? तर मित्रांनो, वस्तूच्या आयात व निर्यातीला लागणाऱ्या करास त्या ठिकाणी काय म्हटलं जातं? सीमा शुल्क असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? सीमा शुल्क म्हणजे कस्टम ड्युटीज. नेक्स्ट, मागील काही वर्षात आवश्यक अन्नधान्याची बाजार किंमत स्थिर ठेवण्यासाठी किंमतीद्वारे खुल्या बाजारात तांदूळ व गव्हाची विक्री केली जाते. मग स्थिर ठेवण्यासाठी कशाच्या द्वारे त्या ठिकाणी बाजारपेठ त्या ठिकाणी तांदूळ आणि गव्हाची विक्री केली जाते? तर कशाच्या द्वारे मित्रांनो? त्या ठिकाणी FCI च्या माध्यमातून. ठीक आहे, FCI च्या माध्यमातून त्या ठिकाणी काय केलं जातं? त्या ठिकाणी तांदूळ व गव्हाची विक्री त्या ठिकाणी केली जाते. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 25. स्वातंत्र्यपूर्व काळात भारताची सर्वाधिक निर्यात कोणत्या देशाकडे होती? तर मित्रांनो, स्वातंत्र्यपूर्व काळात सर्वाधिक जास्त निर्णय कोणाकडे होते? ब्रिटनकडे होते. कोणाकडे होते? ब्रिटनकडे होते. ठीक आहे. नेक्स्ट 26. भारताच्या 10व्या पंचवार्षिक योजनेत वार्षिक विकास दराचे उद्दिष्ट किती ठेवण्यात आले होते? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन क्रमांक 2, दॅट इज 8%. किती ठेवण्यात आले होते? 8%. नेक्स्ट, सरपंच पदाची निवडणूक हे जनतेद्वारे खालीलपैकी कोणत्या कोणत्या राज्यात होते? जनतेद्वारे कोणकोणत्या राज्यात होते मित्रांनो सरपंच पदाची निवडणूक? कोणत्या राज्यात? दॅट इज इथे म्हणजे थोडक्यात याचं जे आन्सर आहे ते ऑप्शन नंबर 3 आहे. म्हणजे हे तिन्ही जे मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात हे तिन्ही पण ऑप्शन त्या ठिकाणी बरोबर आहेत. म्हणजे या तिन्ही राज्यांमध्ये त्या ठिकाणी निवडणूक थेट जनतेद्वारे केली जाते. नेक्स्ट, पायाभूत सुविधा विकास निधी RRDF खालीलपैकी कोणी उभारला? तर ग्रामीण पायाभूत सुविधा विकास निधी हा जो आहे तर मित्रांनो कोणी उभारला? तर तो भारत सरकारने उभारला. कोणी उभारला? भारत सरकारने. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 29. अमेरिकेचे नुकतेच इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कोर नामक सेनेला दहशतवादी संघटना घोषित केली आहे. ती कोणत्या देशाची निगडीत आहे? तर ती जी काही संस्था आहे मित्रांनो तर ती इराण ह्या देशाशी निगडीत आहे. कोणाशी निगडीत आहे? इराण. ठीक आहे. नेक्स्ट वन क्वेश्चन नंबर 30. 2019च्या सार्वत्रिक निवडणूक दरम्यान महाराष्ट्रातील पुढील कोणत्या लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदार होते? म्हणजे कोणत्या मतदारसंघात सर्वाधिक मतदार होते? तर कोणत्या मित्रांनो? त्या ठिकाणी ठाणे. कारण का ठाणे हे सर्वात मोठं आहे म्हणून ठाण्यामध्ये सर्वात जास्त मतदार त्या ठिकाणी होते. नेक्स्ट 31. 2019 मध्ये निर्वाचित झालेल्या स्लोवाकियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपतीचे नाव काय होते? स्लोवाकियाच्या पहिल्या राष्ट्रपती महिला चे नाव काय होते मित्रांनो? त्या ठिकाणी जुजाना कैपुतोवा. काय होते? जुजाना कैपुतोवा म्हणून होते. ठीक आहे. नेक्स्ट 32. 2019 हे वर्ष महाराष्ट्रातील 3 नामवंत व्यक्तीचे जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरे होत आहे. ते म्हणजे कोणकोणत्या त्या ठिकाणी नामवंत व्यक्तीचे जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरे होत आहे मित्रांनो? तर याचं जे आन्सर आहे तर ते आहे ऑप्शन क्रमांक 3 सुधीर फडके, पु ल देशपांडे आणि गदी माडगुळकर. ठीक आहे, याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर 3. नेक्स्ट 33. 2019 हे वर्ष टिंबटिंब ह्या ऐतिहासिक घटनेचे शताब्दी वर्ष आहे. तर 2019 हे वर्ष कोणत्या ऐतिहासिक घटनेचे शताब्दी वर्ष आहे मित्रांनो? तर त्याचं जे आन्सर आहे जालियनवाला बाग हत्याकांड. जालियनवाला बाग हत्याकांड हे त्याचे एक शताब्दी वर्ष आहे, म्हणजे त्या ठिकाणी शताब्दी वर्ष म्हणून साजरे केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 34. 2019 मध्ये भारताच्या पहिल्या लोकपालपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर मित्रांनो 2019 मध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? न्यायमूर्ती पिनाकी चंद्र घोष. कोणाची? न्यायमूर्ती पिनाकी चंद्र घोष यांची निवड करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 35.
भारतीय कृषी आयोगाच्या मते अवर्षणाचे प्रकार कोणते? तर भारतीय कृषी अवर्षणाच्या मते कृषी आयोगाच्या मते अवर्षणाचे प्रकार कोणते असतात मित्रांनो? त्या ठिकाणी वातावरणीय अवर्षण, जलीय अवर्षण आणि कृषी अवर्षण, म्हणजे फक्त हे बरोबर आहे. वातावरणीय, जलीय आणि कृषी. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 36. खालीलपैकी कोणत्या राज्यांना सरदार सरोवर सिंचनासाठी पाणी पुरवेल? कोणत्या राज्यांना सरदार सरोवर सिंचनासाठी पाणी पुरवेल? तर हा जो क्वेश्चन आहे मित्रांनो, हा बाद करण्यात आला होता, त्याच्यामुळे आपण याचं उत्तर बघणार नाहीये. त्यावेळेस हा काय झाला होता? बाद झाला होता क्वेश्चन. नेक्स्ट 37. थॉमस पेनच्या लिखाणाने प्रभावित झालेल्या समाज सुधारकांचे नाव सांगा. तर थॉमस पेनच्या सुधारकाने प्रभावित झालेल्या सुधारकाचे नाव कोणते आहे मित्रांनो? त्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 38. संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून कोणी केंद्र सरकारच्या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला? तर कोणी दिला मित्रांनो? त्या ठिकाणी सी.डी. देशमुख यांनी त्या ठिकाणी या केंद्र सरकारच्या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. कशाला? संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 39. टिंब रोजी कोयना येथे तीव्र भूकंप आला होता. तर मित्रांनो, कोयना येथे भूकंप कधी आला होता मित्रांनो? त्या ठिकाणी कधी आला होता? आठवून बघा बरं, कधी आला होता? तर त्याचं जे आन्सर आहे, तर ते किती आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 4, 11 डिसेंबर 1967 साली. किती? 11 डिसेंबर 1967 साली. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 40. पुढील विधानापैकी कोणते विधाने अयोग्य आहेत ते ओळखा. आता अयोग्य कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे, बरोबर? ठीक आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो, याचं जे आन्सर आहे, तर ते आन्सर क्रमांक 3 आहे. अ आणि ब जे आहे, म्हणजे पहिले जे दोन्ही आहे, पवना शहर हे काटेपूर्णा नदीच्या काठावर बसलेले आहे आणि वैनगंगा नदीचा उगम बैतूल या ठिकाणी झालेला आहे. हे दोन्ही विधाने काय चुकीची आहे किंवा अयोग्य आहे. बाकी तेरणा ही मांजरा नदीची उपनदी आहे, हे बरोबर आहे. नेक्स्ट 41. आता याच्या पुढे आपल्याला त्या ठिकाणी जे क्वेश्चन चालू होणार आहेत, तर ते त्या ठिकाणी गणित, त्याच्यानंतर इंजिनिअरिंग मेकॅनिकल यांच्या रिलेटेड क्वेश्चन चालू होणार आहे. तर हा सिलेबस या 2022च्या जे काही क्वेश्चन पेपर आहे त्याच्यामधून वगळण्यात आलेले आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. तरी पण आपण त्या ठिकाणी बघूया वन बाय वन. आता वगळण्यात आलेले आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये हे त्या ठिकाणी बघण्याचं पण त्या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी हा सिलेबस त्या ठिकाणी पूर्णपणे चेंज झाल्यामुळे हे क्वेश्चन फक्त आपण इन्फॉर्मेशन म्हणून बघून घेऊया. ठीक आहे. आता याच्यामध्ये 41वा क्वेश्चन आहे. टू इक्वल फोर्सेस ऍक्टिंग ऍट राईट अँगल हॅव्हिंग रिझल्टंट 32, देन फाइंड द मॅग्निट्यूड ऑफ इच फोर्स. तर याचं जे आन्सर आहे मित्रांनो, ते किती आहे? 4 आहे. याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर त्याचा आन्सर किती येईल? ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट, two unlike parallel forces, each of the magnitude 50 kilonewton, are 200 meter apart from each other. What will be the magnitude of the moment of couple formed by these two forces? तर याचे जे आन्सर आहे मित्रांनो, ते किती आहे? 10 किलोन्यूटन. याचं तुम्ही सॉल्व्ह जर केलं, मेकॅनिकचे प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, सॉल्व्ह जर केलं तर तुम्हाला किती? 10 किलोन्यूटन येईल. नेक्स्ट, when two surfaces are in contact with each other during the motion, it requires more forces even on horizontal surface to move which due to its friction. But frictional force does not depend on. Frictional force कशावरती डिपेंड नसतो मित्रांनो? या सेंटेन्सच्या मधून त्या ठिकाणी कशावरती डिपेंड नसतो? एरिया ऑफ कॉन्टॅक्ट विथ टू सरफेस. ठीक आहे. नेक्स्ट आहे रेशो ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन टू डायनामिक फ्रिक्शन इज ऑलवेज. याचं जे आन्सर आहे मित्रांनो, तर ते आन्सर काय आहे? ग्रेटर दॅन 1 असतो. काय असतो? ग्रेटर दॅन 1. Next, question number 45. What is the moment of inertia of quarter circle with respect to the x-axis, which is passing through the center of circle whose radius is 20 mm? हे जर सॉल्व्ह केलं मित्रांनो, तर याचे आन्सर तुम्हाला भेटेल 3.14 सेंटीमीटरचा फोर्थ घात. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 46. In the three-dimensional analysis, equilibrium of the parallel forces along x-axis require. एक्स ऍक्सिसच्या ठिकाणी आपल्याला विचारात जर घेतला तर 3 डायमेन्शनल अनालिसिस साठी आपल्याला इक्विलिब्रियमची कोणती कंडिशन रिक्वायर लागेल? तर ती कोणती लागेल मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 3, समेशन एफ एक्स, समेशन मोमेंट एम वाय इज इक्वल टू 0 आणि समेशन मोमेंट एम झेड इज इक्वल टू 0. ठीक आहे. नेक्स्ट 47. इफ अ बॉडी ऍक्टेड अपॉन बाय अ नंबर ऑफ कोप्लॅनर नॉन कॉन्करंट फोर्सेस इट मे. आता परत हा त्या ठिकाणी मेकॅनिकच्या रिलेटेड सब्जेक्ट क्वेश्चन आहे. तर याचं जे आन्सर आहे ऑल ऑफ दी अबव आहे. काय? ऑल ऑफ दी अबव. रोटेट अबाउट सिक्स विदाउट मूव इन एनी डायरेक्शन, बी कम्प्लिटली ऍट अ रेस्ट. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 48. रेडियल कंपोनंट ऑफ वेलोसिटी अँड ऍक्सेलरेशन इन कर्व्हिलिनियर मोशन आर. तर याच्यामध्ये त्याचं आन्सर जे आहे मित्रांनो, ते काय आहे? फर्स्ट नंबरचा ऑप्शन आहे आर डॅश अँड आर डॅश इज मायनस आर थिटा स्क्वेअर. ठीक आहे. नेक्स्ट
49. If the horizontal range of projectile is maximum, then the angle of projectile must be. त्या ठिकाणी प्रोजेक्टाईल मॅक्झिमम कधी असेल त्यावेळेस अँगल किती असतो हॉरिझॉन्टल प्रोजेक्टाईलचा, तर तो किती असतो मित्रांनो 45 डिग्री असतो. किती असतो 45 डिग्री, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3. Next 50. The rate of change of momentum is directly proportional to the impressed force and it takes place in the same direction which is force act. This statement of, हे कशाचं स्टेटमेंट आहे मित्रांनो, न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशनचं त्या ठिकाणी स्टेटमेंट आहे. कशाचं स्टेटमेंट आहे, न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. ठीक आहे. नंतर 51, क्वेश्चन नंबर 51. Ball A of mass 1 kg moving with velocity 2 meter per second strike directly on a ball mass 2 kg rest. What are the velocities of the two balls after impact if coefficient of restitution is 0.5? हे जर कॅल्क्युलेट जर केलं तर त्या ठिकाणी आपल्याला वेलॉसिटीज आपल्याला फाइंड आउट करायचं. त्या वेलॉसिटी त्या ठिकाणी किती येतील मित्रांनो, 0 to 1 मीटर पर सेकंड येईल. नेक्स्ट, a ball which is thrown upward at an angle alpha return to its ground rest in parabolic path during its flight. Then that is कधी त्यावेळेस horizontal component of velocity remains काय असते, कॉन्स्टंट असते. म्हणजे याचं जे आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 आहे. नेक्स्ट, क्वेश्चन नंबर 53. What will be the deformation of the spring if block of weight 100 Newton is kept on it? Take stiffness of spring is 1000 Newton per meter. तर याचं डिफॉर्मेशन किती असणार आहे स्प्रिंगचं, तर याचं जे आन्सर आहे मित्रांनो त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आहे 0.1 मीटर. Then if u1 and u2 are the velocity of the two moving bodies in the same direction before the impact and v1 and v2 are the velocity after the impact, then coefficient of restitution is given by, मग त्या ठिकाणी coefficient of restitution चा फॉर्म्युला काय मित्रांनो, that is v2 minus v1 divided by u1 minus u2. ठीक आहे. नेक्स्ट 55. How much is the carbon content percentage in the high tensile steel? कार्बन कंटेंट पर्सेंटेज किती असतं, तर ते किती असतं मित्रांनो त्या ठिकाणी 0.6 to 0.8% असतं. नंतर क्वेश्चन नंबर 56. How much is the measuring capability of digital planimeter with respect to ordinary planimeter? डिजिटल प्लॅनिमीटर विथ रिस्पेक्ट टू ऑर्डिनरी प्लॅनिमीटर किती असते मेजरिंग कॅपेबिलिटी, तर ते किती असते मित्रांनो, दॅट इज 100 टाइम्स लार्जर असते. किती असते, 100 टाइम्स लार्जर असते. नंतर क्वेश्चन नंबर 57. टाइप ऑफ सर्वेइंग इन विच शेप ऑफ द अर्थ इज टेकन इनटू अकाउंट, दॅट सर्वे इज कॉल्ड एज, दॅट इज जिओडॅटिक सर्वे. काय म्हटलं जातं त्याला, जिओडॅटिक सर्वे. हे सर्वेचे काही क्वेश्चन आहेत. आता हे सिलेबस मध्ये नाही तुम्हाला इथे बदललेले आहे सगळे सिलेबस. ठीक आहे 2022 चा, त्याच्यामुळे त्याच्यावरती थोडस लक्ष द्या. नंतर 58. आउट ऑफ द फॉलोइंग विच इज द क्ले स्टोन विथ व्हेस्क्युलर टेक्स्चर. व्हेस्क्युलर टेक्स्चर कोणत्या स्टोनचं असतं, तर कोणत्या स्टोनचं असतं मित्रांनो, लॅटराइटचं असतं. कोणत्या, लॅटराइट. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 59. व्हॉट इज द कार्बन कंटेंट पर्सेंटेज इन माइल्ड स्टील. माइल्ड स्टील मध्ये कार्बन कंटेंटचं पर्सेंटेज किती असतं मित्रांनो, 0.15 to 0.3 असतं. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 60. आउट ऑफ द फॉलोइंग विच इज द कॉम्पोनंट ऑफ जीआयएस. आता हा सिलेबस तुम्हाला जीआय जीपीएस वगैरे आहे काही सिलेबस 2022 याच्यामध्ये, तो तुम्हाला लागू शकतो. कॉम्पोनंट ऑफ जीआयएस कोणते असणार मित्रांनो, तर हे सगळे जे आहे सॉफ्टवेअर, कॉम्प्युटर सिस्टम, डाटा मॅनेजमेंट, हे सगळे त्या ठिकाणी कॉम्पोनंट आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 61. बाय विच रूल द टोटल एरर इन द लॅटिट्यूड अँड डिपार्चर इज डिस्ट्रीब्युटेड इन प्रोपोर्शन टू द लेंथ अँड ट्रॅव्हर्स लाईक. कोणत्या रूलनुसार त्या ठिकाणी, तर मित्रांनो याचं जे आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर काय आहे 2 आहे, दॅट इज बाउडिच रूल. काय, बाउडिच रूल. नेक्स्ट 62. What is the minimum live load in Newton per meter square of the floor area to be considered for residential building? लाईव्ह लोड किती कन्सिडर केला जातो मित्रांनो, त्या ठिकाणी 2000 कन्सिडर केला जातो. ठीक आहे, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. नेक्स्ट, द कंपोनेंट ऑफ सिमेंट विच हॅज अ प्रॉपर्टी of hydrating rapidly and it's responsible to provide not only ugly strength but also ultimate strength. तर त्या कंपोनेंटला त्या ठिकाणी काय म्हटलं जातं मित्रांनो, याचं जे आन्सर आहे ते मित्रांनो काय आहे, ट्रायकॅल्शियम सिलिकेट आहे. काय, ट्रायकॅल्शियम सिलिकेट. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 64. इन ऑर्डिनरी पोर्टलँड सिमेंट द पर्सेंटेज ऑफ लाईम कॉन्स्टिट्युएंटचे पर्सेंटेज किती आहे मित्रांनो, त्या ठिकाणी 60 to 67% आहे. किती आहे, 60 to 67%. Next, question number 65. In governor, the vertical distance which the slave traveled due to a change in the equilibrium speed is called as, त्या डिस्टन्सला किंवा त्या स्पीडला त्या ठिकाणी काय म्हटलं जातं, काय म्हटलं जातं मित्रांनो, दॅट इज स्लीव लिफ्ट असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, स्लीव लिफ्ट. आता हे मेकॅनिकलचे काही क्वेश्चन. देन थर्मल कंडक्टिव्हिटी ऑफ डॅश डॅश व्हॅरीज विथ स्क्वेअर रूट ऑफ द ऍब्सोल्यूट टेम्परेचर. ठीक आहे, तर त्याचं जे आन्सर आहे मित्रांनो ते काय, ऑप्शन नंबर 3 गॅस. काय आहे, गॅस आहे. ठीक आहे. नेक्स्ट
Question number 67. 67. Name of the boiler which can generate superheated steam without additional accessories. तर त्या बॉयलरचं नाव काय मित्रांनो? त्या ठिकाणी याचं जे आन्सर आहे मित्रांनो, लोकोमोटिव्ह बॉयलर आहे. बरोबर आहे? काय आहे? लोकोमोटिव्ह बॉयलर. नेक्स्ट 68. द पॉवर ट्रान्समिटेड बाय द बेल्ट ड्राईव्ह इज डिझाईन ऑन द बेसिस ऑफ. तर ते कशावरती डिझाईन केलं जातं मित्रांनो? त्या ठिकाणी अँगल ऑफ द लॅप ऑन द स्मॉलर पुली. कशावरती? अँगल ऑफ लॅप ऑन द स्मॉलर पुलीवरती केलं जातं. Next, question number 69. A four-bar chain has that is all turning pairs असतात. काय असतात? All turning pairs असतात. याचा जो आन्सर आहे आन्सर नंबर 1 आहे. नेक्स्ट, in low carbon steels the presence of small quantities of sulfur improves. त्या ठिकाणी काय इम्प्रूव्ह करतं मित्रांनो? त्या ठिकाणी मशीनेबिलिटी इम्प्रूव्ह करते. काय? मशीनेबिलिटी. नेक्स्ट 71. Dash is the property of material to resist the fracture due to high impact blows like hammer blows. तर काय प्रॉपर्टी आहे ती मित्रांनो? त्या ठिकाणी याचं जे आन्सर आहे ते काय? टफनेस आहे. काय? टफनेस इज द प्रॉपर्टी. ठीक आहे. नेक्स्ट 72. कास्टिंग प्रोड्यूस बाय द फोर्सिंग मोल्टन मेटल अंडर प्रेशर इनटू अ परमनंट मेटल मोल्ड इज कॉल्ड एज डॅश कास्टिंग. त्याला काय म्हटलं जातं मित्रांनो? डायकास्टिंग असं म्हटलं जातं. त्याला काय म्हटलं जातं? डायकास्टिंग. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 73. The progress of removal of metal by rotating the cutter in the direction of travel of workpiece is called as that is डाउन मिलिंग म्हटलं जातं. तर काय म्हटलं आता? डाउन मिलिंग. ठीक आहे. नेक्स्ट 74. Dash is the process by which great pressure is applied to a heated metal billet or a blank causing to the flow through the restricted orifice. त्या प्रोसेसला काय म्हटलं जातं मित्रांनो? त्या ठिकाणी एक्स्ट्रक्शन म्हटलं जातं. एक्स्ट्रक्शन. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 75. याच्यामध्ये तुम्हाला करंट थ्रू द रजिस्टर R4 मधून पास होणारा जो काही करंट आहे तो तुम्हाला फाइंड आउट करायचा. याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिकचे काही क्वेश्चन आहे. तर याचं जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ते काय आहे? दॅट इज ऑप्शन क्रमांक 2. तुम्ही जर सॉल्व्ह केलं तर किती भेटणार आहे? 0.8 एम्पियर त्या ठिकाणी भेटणार आहे. दॅट इज I इज इक्वल टू VR. तो फॉर्म्युला जर वापरला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा आन्सर मिळणार आहे. नेक्स्ट 76. Number of equation required to analyze in a given network by nodal analysis is equal to. तर याचं जे त्या ठिकाणी आन्सर आहे मित्रांनो ते आन्सर नंबर काय आहे? ऑप्शन नंबर 4 आहे. दॅट इज 1 लेस दॅन द नंबर ऑफ नोड आहे. नेक्स्ट 77. Two capacitors of 80 microfarad and 50 microfarad are connected in series. Find the maximum energy stored in the circuit when the 200 volt and 15 hertz are applied across the series सर्किट. हे जर तुम्ही सॉल्व्ह जर केलं मित्रांनो त्या ठिकाणी मॅक्झिमम एनर्जी स्टोअर त्या ठिकाणी किती भेटणार आहे आपल्याला? त्या ठिकाणी 1.23 जूल भेटणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट 78. द ऍडमिटन्स ऑफ द ब्रांच विथ Z bar is equal to 3 plus J4 ohm in an circuit is that is 70. हे जे काही क्वेश्चन होता तर तो काय होता? बाद केला गेला होता. नेक्स्ट 79. which of the following three phase system is sometimes is called as a 3-phase and 4-phase system? कोणला म्हणलं जातं? 3-phase स्टार कनेक्टेड जी सिस्टम आहे तिला त्या ठिकाणी काय म्हटलं जातं? 3-phase सिस्टम म्हटलं जातं. नेक्स्ट 80. 3 similar resistors are connected in a star across 400 3-phase lines and the line current is 5 ampere. Calculate the value of each resistor. तर याचं जे आन्सर आहे मित्रांनो 46.2 ohm आहे. नेक्स्ट वन इज 81. In a transformer, maximum voltage regulation occurs at voltage regulation occurs at that is lagging power factor of the load असतो. याचं जे आन्सर आहे मित्रांनो ते ऑप्शन क्रमांक 2 आहे. नेक्स्ट 82. The core of the transformer is assembled with thin laminated sheets so as to. तर याचं जे आन्सर आहे मित्रांनो ते काय? रिड्यूस ईडी करंट लॉस. काय करतं? ईडी करंट लॉस रिड्यूस करतो. नेक्स्ट 83. When the transformer is operating on a no load, the primary applied voltage is approximately balanced by. कोण बॅलन्स करतं मित्रांनो ते? याचं जे आन्सर आहे मित्रांनो ते काय आहे? That is primary induced EMF. ठीक आहे. म्हणजे ओनली ए. नेक्स्ट 84. The resistance and reluctance of the RC circuits are 7.5 ohm each. In this circuit, that is this answer for this question is that is current leads to the voltage by 45%. ऑप्शन क्रमांक 2 आहे. ठीक आहे. नेक्स्ट फाइंड द आयजन व्हॅल्यूज अँड आयजन व्हेक्टर्स ऑफ द फॉलोइंग मॅट्रिक्स. या मॅट्रिक्सचा आयजन व्हॅल्यू आणि आयजन व्हेक्टर फाइंड आउट केलं तुम्ही तर मित्रांनो या ठिकाणी याचे आन्सर काय भेटेल तुम्हाला? -1 -6 ब्रॅकेटमध्ये इन ब्रॅकेट 1 has to 2 आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 2 has to -1.
तुम्हाला आयजेन फॅक्टर तुम्हाला भेटतील. नेक्स्ट, विच ऑफ द फॉलोइंग इज द इनव्हर्स ऑफ द मॅट्रिक्स ए. याचं जे आन्सर आहे मित्रांनो ते किती आहे? ऑप्शन क्रमांक 1 आहे. तुम्ही हे जर सॉल्व्ह जर केलं तर तुम्हाला हे पहिल्या नंबरचं ऑप्शन 1/3 0 आणि -1/6 आणि 1/2 हे आन्सर तुम्हाला, हे गणिताचे क्वेश्चन आहे सगळे, हे तुम्हाला आता सिलेबस मध्ये नाही 2022 तरी पण आपण बघतोय. नेक्स्ट 87, पिकअप द इनकरेक्ट स्टेटमेंट ऑफ फ्रॉम द फॉलोइंग ऑप्शन. त्याच्यामध्ये इनकरेक्ट स्टेटमेंट तुम्हाला फाइंड आउट करायचं तर मित्रांनो याच्यामध्ये इनकरेक्ट स्टेटमेंट कोणतं आहे मित्रांनो? इट इज इफ r is equal to ra is equal to rk is greater than n, then equation is consistent and infinite number of solution. हे त्या ठिकाणी काय इनकरेक्ट आहे. Next, if u is equal to x raised to y, choose the correct option. Then answer for this particular question is delta u delta cube u into delta square delta x square into delta y is equal to delta cube into u divided by delta x delta y delta x. ठीक आहे, तर हे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट 89, a function f of xy is said to be homogeneous degree in the n in the variable and x and y is it can be expressed in the form of. So 89 answer that is both 1 and 2 हे जे दोन्ही आन्सर आहेत ते त्या ठिकाणी कन्सिडर केले जाणार आहे. नेक्स्ट 90, चूज द करेक्ट ऑप्शन फॉर द फॉलोइंग सेंटेन्स. करेक्ट ऑप्शन त्या ठिकाणी फॉलोइंग सेंटेन्स साठी फंक्शन f of xy आणि फंक्शन f of xy सेट टू हॅव मॅक्सिमम व्हॅल्यू आणि हॅव मॅक्सिमम व्हॅल्यू x इज इक्वल टू ay. याच्यामधलं करेक्ट ऑप्शन त्या ठिकाणी कोणता आहे तर मित्रांनो याचं जे आन्सर आहे मित्रांनो ते काय आहे? a इज ट्रू बट b इज रॉंग आहे. ए काय ट्रू आहे, पहिले जे सेंटेन्स ए दिलेलं आहे ते ट्रू आहे आणि बी काय रॉंग आहे. नेक्स्ट, मॅच द फॉलोइंग, याच्यामध्ये जोड्या लावायचे. ठीक आहे, तर याची जी करेक्ट जोडी आहे तर ती मित्रांनो त्याचं जे आन्सर आहे ते काय, दॅट इज ऑप्शन क्रमांक 2 आहे. काय ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे, ठीक आहे. नेक्स्ट 92, पर्टिक्युलर इंटिग्रल ऑफ. आता याचं जे आन्सर आहे मित्रांनो, इंटिग्रल आपल्याला काढायचं आहे तर याचं जे आन्सर आहे मित्रांनो तुम्ही जर सॉल्व्ह केलं तर किती येईल? 5/2 येईल. ठीक आहे, किती येईल? 5/2. तुम्ही सॉल्व्ह करून बघू शकता. दॅट इज ड्यू टू स्क्वेअर इंटू वाय dx स्क्वेअर प्लस 3 dy dx प्लस 2y इज इक्वल टू 5. हे जर सॉल्व्ह जर केलं त्याचा आन्सर किती भेटणार आहे तुम्हाला? 5/2 भेटणार आहे. नेक्स्ट 93, कॉचीस लिनियर डिफरन्शियल इक्वेशन x raised to n. हे इक्वेशन दिलेलं आहे, कॅन बी रिड्यूस टू अ लिनियर डिफरन्शियल इक्वेशन विथ कॉन्स्टंट कोएफिशिएंट बाय युजिंग सबस्टिट्यूशन. कोणतं सबस्टिट्यूशन टाकल्यावर त्या ठिकाणी भेटेल? तर मित्रांनो याचं जे आन्सर आहे तर ते काय, x इज इक्वल टू e raised to 0 आहे. ठीक आहे, त्यानंतर क्वेश्चन नंबर 94 जो आहे तर तो त्यावेळेस बाद करण्यात आला होता, त्याच्यामुळे हा आपण बघणार नाहीये. तो क्वेश्चन जो आहे तर तो बाद करण्यात आला होता. नेक्स्ट 95, याच्यामध्ये ट्रॅपेझॉइडल रूल वापरून आपल्याला हे जे इक्वेशन आहे log x dx इंटिग्रेशन log x dx लिमिट 4 to 5.2 हे सॉल्व्ह करायचं. हा गिव्हन टेबल दिलेला आहे, तर याचं मित्रांनो आन्सर काय, तुम्ही सॉल्व्ह जर केलं तर याचे आन्सर काय येईल मित्रांनो? 1.827655 हे आन्सर तुम्हाला भेटेल. नेक्स्ट गिव्हन, याच्यामध्ये परत एक टेबल दिलेलं आहे. सिम्पसन्स रूल वापरून तुम्हाला त्या ठिकाणी x1/1 + x स्क्वेअर ह्याच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत. इव्हॅल्युएट करायचे इंटिग्रेशन dx 1 + x स्क्वेअर. तर याचं जे आन्सर आहे मित्रांनो त्या ठिकाणी याचं जे आन्सर आहे ते काय आहे? 1.3571 आहे. तुम्ही सॉल्व्ह जर केलं तर तुम्हाला हे आन्सर भेटेल. नेक्स्ट 97, द ट्रिपल इंटिग्रल इज यूज टू कॉम्प्लीट. त्या ठिकाणी ट्रिपल इंटिग्रेट कशासाठी वापरतात मित्रांनो? लिम कॅल्क्युलेट करण्यासाठी वापरतात. नेक्स्ट 98, इव्हॅल्युएट ट्रिपल इंटिग्रेशन x dz dx dy. याचं इंटिग्रेशन तुम्ही जर लिमिट व्यवस्थित जर टाकलं तर तुम्हाला काय भेटेल? याचं जे आन्सर आहे मित्रांनो 4/35 भेटेल. काय भेटेल? 4/35. नेक्स्ट, चेंज द ऑर्डर ऑफ इंटिग्रेशन इन. हे इंटिग्रेशन जे दिलेले आहे त्याची ऑर्डर त्या ठिकाणी चेंज करायची. तर हे मित्रांनो ह्या इंटिग्रेशनची ऑर्डर जर चेंज केली तर त्याचे आन्सर आपल्याला भेटेल. दॅट इज फर्स्ट नंबर, दॅट इज इंटिग्रेशन 0 to a इंटिग्रेशन 0 to x डिवायडेड बाय x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर dy dx. बरोबर आहे, हे काय भेटेल आपल्याला त्या ठिकाणी याचं आन्सर भेटेल. नेक्स्ट 100, लास्ट क्वेश्चन, इव्हॅल्युएट द फॉलोइंग इंटिग्रल. ट्रिपल इंटिग्रेशन दिलेलं आहे 0 to a, त्या ठिकाणी लिमिट आहे xz प्लस yz dx dy dz. याचं जे आन्सर आहे मित्रांनो ते काय भेटेल तुम्हाला? ऑप्शन क्रमांक 3 भेटेल. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सगळा क्वेश्चन पेपर जो आहे तर तो त्या ठिकाणी सॉल्व्ह करून बघितला. मित्रांनो याच्यामध्ये कुणाला जर काही अडचण असेल तर तुम्ही त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी क्वेश्चन पेपर दिलेला आहे विथ आन्सर की, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी याचा पुढची जी क्वेश्चन पेपर आहे 2017-2000 त्या ठिकाणी 16
क्वेश्चन पेपर बघण्यासाठी, त्याचे आन्सर बघण्यासाठी मित्रांनो या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. थँक यू वन्स अगेन.